गरमागरम चहाचा आस्वाद घेऊन झाल्यावर सर्वात महत्त्वाचं काम ते म्हणजे बाईकचं चेन क्लिनिंग. कारण 2 दिवस गाड्या आम्ही पूर्ण रगडतोय, 750-800 किलोमीटर झाले आहेत, आणि त्या चेन क्लिनिंग हे सर्वात महत्त्वाचं काम आहे ते आम्ही सकाळीच उरकतोय आणि पुढच्या प्रवासाला निघतोय. गुड मॉर्निंग एवरीवन. आणि आज आपला दिवस 3रा आहे आणि आज आम्ही आलो आहे विरूपाक्ष मंदिराला. काल आम्हाला संध्याकाळी लेट झाला त्यामुळे इथे येता आलं नाही. आम्ही इथे आलो होतो पण अंधार खूप झाला होता, सो आम्ही विचार केला की लवकर येऊ आणि हे मंदिर पाहू, म्हणजे तुम्हालाही मला व्हिडिओमार्फत दाखवता येईल. आणि आमचे नवीन फोटोग्राफर फुल स्किल्स दाखवत आहे तिकडे, तेवढा परफेक्ट नाही तरी पाण्याचा. ओके, त्यांचं म्हणणं अजून तेवढं परफेक्ट येत नाही पण जमेल. नवीन आहे जमेल जमेल. टूर संपेपर्यंत, हंपीची आपली सिरीज संपेपर्यंत ह्यांचं स्किल मस्तपैकी होतील असं वाटतंय. सर्वात महत्त्वाचा अपडेट, समजा तुमच्याकडे 2-व्हीलर असेल तर इथे इथे आणि इथे तुम्हाला पार्किंग मिळू शकतं. 4-व्हीलरसाठी पार्किंग बाहेर आहे सेपरेटली. सकाळी आलात तर इथून एक रस्ता आहे, इकडनं रस्ता जो आहे तो नदीकडे जातो. तर सर्वात महत्त्वाचं अट्रॅक्शन हंपी डायरीजचं माझं, सकाळच्या वेळी जसं मी बोललो मंदिराच्या पाठी या तुंगभद्रा नदीच्या काठी लक्ष्मी आंघोळीसाठी येते. लक्ष्मी नावाच्या छोट्या हत्ती आहे हे बघण्यासाठी बरेच जण इथे येतात, तसं आम्ही आलो आहे आणि मी या कॅमेरामार्फत तुम्हाला दाखवतोय. सो मंदिरात एंटर करायच्या आधी सर्व चपला अशी एक गोणी दिली जाते किंवा इथे स्टँड असतो त्यात टाकायचं आणि 2 रुपये पर फुटवेअर. मंदिराच्या पाठी हे एक झरोका आहे, तिकडनं सूर्यप्रकाश येतो आणि इथे मिरर इमेज दिसते. मंदिराच्या कळसाची ही मिरर इमेज दिसते. ओके पैसे
तर पाहिलंत मंदिर कसं वाटलं, एकदम सुंदर होतं. मंदिराच्या मूर्तीच्या जवळ फोटोग्राफी वगैरे अलाउड नाही आहे, सो ते प्रत्यक्ष बघण्याचा अनुभव तुम्हीही घ्या जसा मी घेतला. आणि तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओजमध्ये जितके काही जागांना मी व्हिजिट केले त्याचे फोटोज तुम्हाला इंस्टाग्रामवर दिसतील. त्याचं मी माझं इन्स्टा हँडल खालती मेन्शन करतो, त्यासाठी त्याला पण मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. थँक्यू वन्स अगेन फॉर वॉचिंग माय व्हिडिओज.